friends, welcome to our YouTube channel. We already started our first chapter, that is the rotational dynamics according to new syllabus, and hope you gone through the first lecture. Okay, in that lecture we have discussed about the basic concepts regarding the circular motion, angular velocity, angular displacement, angular acceleration, center of mass आणि त्यांचा internal relation with the linear velocity, acceleration and the displacement. Okay, so start with the today's lecture. Here we are going to discuss about the centripetal force and the centrifugal force. Okay, कधी पण आपण जेव्हा सर्क्युलर मोशन बद्दल बोलतो त्यावेळेस तिथे हे दोन्ही फोर्स जे आहेत ते प्रेझेंट असतात. सो ह्या दोन्ही फोर्स मध्ये एक जो आहे तो रियल फोर्स आहे, दॅट इज सेंट्रिपिटल फोर्स, अँड सेकंड फोर्स जो आहे सेंट्रिफ्युगल फोर्स, दॅट इज अ सुडो फोर्स. So real force and pseudo force means what? Real force means what? Whenever we are actually experiencing the effect of the force, that is a real force. And pseudo force means what? Where we are just imaging we are not actually experiencing, we are imaging the effect of the force, that is the pseudo force. For example, गाडी जर अचानक टर्न घेते त्यावेळेस आपल्याला बाहेरच्या बाजूला जर्क लागतो. ठीक आहे, म्हणजे गाडीने जर असा टर्न घेतला असेल तर आपण ह्या बाजूला झुकलं जातो, आपल्यावरती कोणताही फोर्स नाहीये त्यावेळेस, पण आपल्याला असं फील होतं की आपल्याला ह्या डायरेक्शन मध्ये फोर्स अप्लाय होतो, दॅट इज सुडो फोर्स. ओके, सो नाउ लेट्स स्टार्ट विथ आवर कन्सेप्ट, दॅट इज सेंट्रिपिटल फोर्स. सो आय हॅव शोन हियर सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय? इट इज अ फोर्स इन अ सर्क्युलर मोशन विच इज ऑलवेज डिरेक्टेड टुवर्ड्स द center and along the radius of the circular path. Means हा फोर्स नेहमी सेंटर कडे डायरेक्टेड असणार, इट्स डायरेक्शन इज टुवर्ड्स ऑलवेज सेंटर अँड इट इज मुव्हिंग ऑलवेज अलॉंग द रेडियस ऑफ द सर्क्युलर पाथ. ओके, सो डायरेक्शन पण हिची अलॉंग द रेडियस अँड डायरेक्शन इज टुवर्ड्स द सेंटर. दॅट टाइप ऑफ फोर्स इज कॉल्ड एज अ सेंट्रिपिटल फोर्स. हा रियल फोर्स आहे, ऍक्च्युअली हा एक्सपिरियन्स होणारा फोर्स आहे. आपण ज्यावेळेस एका दोरीला दगड बांधून फिरवतो त्यावेळेस त्या दोऱ्याचं आणि सेंटरचं जे रिलेशन आहे, ज्याच्यामुळे हा दगड त्या सेंटरशी रिलेटेड, म्हणजे त्या दोऱ्यापासून अचानक बाहेर जात नाही, दॅट इज नथिंग बट द सेंट्रिपिटल फोर्स. ते फिरवत असताना आपल्याला जिथं आपण दोरा पकडला असेल त्या बाजूला त्या दगडामुळे जाणवणारा फोर्स एक्सपिरियन्स होतो, म्हणजे ते टुवर्ड्स द सेंटर आहे, तो असतो सेंट्रिपिटल फोर्स. सो हाऊ वी कॅन रिप्रेझेंट द सेंट्रिपिटल फोर्स? न्यूटन्सच्या लॉने. व्हॉट इज द न्यूटन्स लॉ? फोर्स इज इक्वल्स टू मास इनटू ॲक्सिलरेशन. हियर ए ॲक्सिलरेशन रिप्रेझेंट्स द सेंट्रिपिटल ॲक्सिलरेशन, आणि सेंट्रिपिटल ॲक्सिलरेशनचा फॉर्म्युला पण मी इथं दिलेला आहे, इट इज व्ही स्क्वेअर बाय आर. ओके, सेंट्रिपिटल ॲक्सिलरेशन इज रिप्रेझेंटेड बाय ए सी, रेग्युलर ॲक्सिलरेशन नाही आहे म्हणून हा नोटेशन चेंज केला आहे, ए सी इज इक्वल्स टू व्ही स्क्वेअर बाय आर. सो हे रिप्लेस केल्यानंतर आपला सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय होणार आहे? एफ इज इक्वल्स टू एम व्ही स्क्वेअर डिवायडेड बाय आर. सो दिस इज द फायनल फॉर्म्युला फॉर द सेंट्रिपिटल फोर्स. ओके, सो हियर वी ऑब्झर्व दॅट, आत्ताच मी डिस्कस केलेलं होतं की आपण ते दोऱ्याला बांधून ज्यावेळेस स्टोन रोटेट करणार आहे इन द सर्क्युलर पाथ, then we experience certain force towards the fingers of our hand. तो फोर्स म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स आहे. पण इफ सडनली दॅट थ्रेड इज ब्रोकन और दॅट स्टोन इज अनटाइड फ्रॉम दॅट थ्रेड, देन द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ दॅट स्टोन इज अलॉंग द टेंजेन्शियल पाथ. जसं इथे या डायग्राम मध्ये पण मी दाखवलेला एक सर्क्युलर पाथ आहे आणि तो ऑब्जेक्ट जो आहे तो सडनली स्ट्रेट लाईन मध्ये टेंजेन्शियल पाथ मध्ये मूव्ह होतो. मग हे कशामुळे झालंय? सेंट्रिपिटल फोर्स जो त्याला सेंटरकडे बांधून ठेवलेला होता, दॅट सेंट्रिपिटल फोर्स इज नॉट प्रेझेंट नाव. सो दिस फोर्स इज सडनली ब्रोकन, सो दिस ऑब्जेक्ट इज नाव फ्लाइंग ऑफ अवे फ्रॉम द सेंटर विथ अ लिनियर स्पीड v. आणि ह्याच्यामुळे काय तयार होतोय? सी द नेक्स्ट स्लाइड. ह्याच्यामुळे इथे तयार होणार आहे आपला द नेक्स्ट कन्सेप्ट ऑफ सेंट्रिफ्युगल फोर्स. सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणजे काय आहे? सेंट्रिपिटल फोर्सचा अपोजिट आहे. सेंट्रिपिटल फोर्स इट इज ऑलवेज टुवर्ड्स द सेंटर अँड सेंट्रिफ्युगल फोर्स इट इज ऑलवेज डिरेक्टेड अवे फ्रॉम द सेंटर. अलॉंग द रेडियस आहे बट इट इज ऑलवेज अवे फ्रॉम द सेंटर. ओके,
In magnitude both are same. Centripetal force and centrifugal force both are same in magnitude. F is equals to mv square by r, but their direction are opposite. तो जर स्टोन त्या थ्रेड पासून सेपरेट झाला असेल तर इट इज ऑलवेज मुव्हिंग अवे फ्रॉम आवर हँड्स, म्हणजे सेंटर पासून अवे जाणार आहे. सो that experience is the centrifugal force. And as we discussed earlier, it is not a real force, it is a pseudo force. Okay, and here some points I have discussed, some more points. Let's observe this. अगोदर तर त्याचंच मी हे केलेलं आहे, डेफिनेशन बद्दल बोललेले आहे, त्याच्यानंतर त्याचेच जे पॉइंट्स आहेत ते थोडेसे डिस्कस केलेत सेपरेट याच्यामध्ये. ओके, दिस फोर्स इज नेसेसरी इन ऑर्डर टू एक्सप्लेन न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. न्यूटन्सचे जे लॉज ऑफ मोशन आहे, इनर्शियाचा असेल, सेकंड लॉ ऑफ मोशन असेल किंवा थर्ड लॉ असेल अबाउट इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन बद्दल, त्याच्यासाठी हे सेंट्रीफ्युगल फोर्स इथं इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. ओके, सेंट्रीफ्युगल फोर्स इज ॲक्ट्स along the radius in the direction away from the center. हेच डेफिनेशन मध्ये सांगितलेलं होतं की इट इज मुव्हिंग अलॉंग द रेडियस अवे फ्रॉम द सेंटर. ओके, त्याच्यानंतर त्याचा फॉर्म्युला रिप्रेझेंट केलेला आहे एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. मीन्स फ्रॉम दिस फॉर्म्युला इथं क्लिअर अजून एकदा करून घ्या की सेंट्रिपिटल फोर्स अँड सेंट्रिफ्युगल फोर्स मॅग्निट्यूड सेम असतात, ओनली द डायरेक्शन इज अपोजिट. ओके, सो these are the points regarding the centripetal force. Now in the next slide I have explained the difference between the centripetal and centrifugal forces. हेच जे पॉइंट्स आहेत सगळे हे फक्त एक डिफरन्शिएट फॉर्मॅट मध्ये इथं आपण रिप्रेझेंट केलेलं आहे. ओके, यू जस्ट गो थ्रू दिस चार्ट ऑफ द डिफरन्शिएशन. You will get the clear ideas about the centripetal and centrifugal force. And these concepts are required further concepts in the rotational dynamics. Okay, so hope you understand these two types of forces which are including in the circular motion. If you have any doubt, then comment here, like our videos, subscribe our